गतीने त्यावरून म्हणजे नॉन व्हर्बल कम्युनिकेशनमधून खूप जास्त भावना पोहोचत असतात. आपण माध्यमांचीच उदाहरणं घेऊ. आपण नेहमी मथळे वाचतो, करोनाचा कहर, करोनाचे थैमान. कहर आणि थैमान हे प्रश्न, हे शब्द आपल्या मनामध्ये विशिष्ट भावना निर्माण करतात. असं नाही का म्हणता येणार, करोनाचा प्रवास, करोनाचा प्रादुर्भाव. बोलताना लिहिताना आपण असे शब्द वापरूया की ज्यांच्या पाठी जजमेंट नाही, ज्यांच्या पाठी पूर्वग्रह नाही, जे शब्द वास्तवाच्या जास्तीत जास्त जवळ नेणारे आहेत. रस्त्यांवर शुकशुकाट असं म्हणण्यापेक्षा वाहतूक कमी, गर्दी मर्यादित असं नाही का म्हणता येणार, असं नाही का लिहिता येणार. शब्दांचा विवेक हा संकट काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि मग खास करून माध्यमांच्या मध्ये आपल्याला दिसतं, म्हणजे मला तर असं वाटतं माध्यमातल्या अँकरसाठी ना संवाद संहिता तयार करायची गरज आहे. करोनाच्या यादीमध्ये अजून एका रुग्णाची भर, असं जेव्हा स्क्रीनवरून मला सांगितलं जातं पार्श्वसंगीतासह दणदणाटाच्या, तेव्हा अर्थातच माझ्या शरीरामधून आणि मनामधून भयाची लहर, भीतीची लहर का बरं जाणार नाही. म्हणून मला असं वाटतं वर्तमानपत्रातील पत्रकार, उपसंपादक, माध्यमांचे संपादक ह्या सगळ्यांनी हा विवेक बाळगायला हवाय की वाचताना ऐकताना वास्तव सांगतोय आपण का वास्तवाची कहाणी. आणि आपण सगळेजण जे माध्यमांच्या समोर बसलेलो आहोत, वाचतो आहोत, पाहतो आहोत, ह्यांनी हा विवेक ठेवला पाहिजे की समोरून आपल्याला काय घ्यायचं आहे, वास्तव काय आहे, त्यातल्या फॅक्ट्स अँड रियालिटी की त्या वास्तवाची आपल्या समोर सांगितली जाणारी कहाणी. मला वाटतं हा विवेक संकट काळामध्ये फार महत्त्वाचा आहे आणि मतं मांडतानाही हा विवेक ठेवणं ही फार गरजेची गोष्ट आहे. हे सगळं करत असताना कधीकधी असहाय्यतेची भावना येऊ शकते. खरं आहे ते की मी काय करणार, पण त्या असहाय्यतेच्या भावनेचा जर सामना करायचा असेल तर मला जमेल ते केलंच पाहिजे हा विचार या ऊर्जेने माझ्या मनामध्ये सतत आणला गेला पाहिजे. माझं घरी राहून स्वतःला मग्न ठेवणं, उत्पादक ठेवणं हे आजच्या घडीला राष्ट्रकार्य आहे. माझं आरोग्य हे फक्त व्यक्ती म्हणून नव्हे तर समाजासाठीही महत्त्वाचं आहे. अशा तऱ्हेचे विचार पुरेशी ऊर्जा घेऊन स्वतःच्या मनामध्ये आणणं आणि ते इतरांना देणं हे फार महत्त्वाचं आहे. कधी कधी पाठी खेचणारा विचार मनात येईल, हे असंच राहणार. मग तेव्हा सांगावं लागेल स्वतःच्या मनाला की जगातल्या सर्व साथींचा इतिहास आपल्याला सांगतो की हळूहळू भरती येते आणि नंतर ओहोटीसुद्धा लागते, पण प्रयत्नांची शिकस्त केल्याखेरीज कुठलीही साथ ही कधीही पाठी फिरलेली नाही हे पुन्हा आपल्याला पुन्हा आपल्या स्वतःच्या मनाला समजावून सांगावं लागेल. हा आजार जीव घेणा नसून जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे असा आजार आहे हे सांगावं लागेल. जीव घेणा हा शब्द आपण म्हणालो ना की भीती चालू होते, अँझायटी चालू होते. जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे की सावधपणा. मग ही शक्यता कमी करण्यासाठी मी काय करू शकतो, हा पुढचा विचार येतो. आपल्या प्रयत्नांवरचा विश्वास हा कृतीमधून आणि जबाबदार संवाद शैलीमधून दिसायला हवा. आणि आपल्या आजूबाजूचे खूप सारे असे लोक आहेत की जे ना चिंतेच्या सीमारेषेवरती आहेत, चिंतेच्या उंबरठ्यावरती आहेत, त्यांच्यावरती जर अनिष्ट असा भावनिक परिणाम होताना दिसला तर त्यांना तात्काळ व्यावसायिक मदतीसाठी प्रवृत्त करणं ही सुद्धा फार महत्त्वाची गोष्ट असणार आहे. आपल्याला सतत मित्र हे लक्षात ठेवावं लागेल की करोनाची साथ म्हणजे माझं संपूर्ण जीवन नव्हे, तर करोनाची साथ हे माझ्या आजच्या जीवनातलं एक महत्त्वाचं आव्हान आहे. हा विवेक जर आपण बाळगला तर भीती आणि सावधपणा यातला फरक आपल्याला कळेल आणि आपल्या दैनंदिन वागण्यातून तो आपण स्वतःपर्यंत आणि इतरांपर्यंत सतत पोहोचवत राहू. या साथीमधून आपण लवकरच बाहेर पडू आणि पुन्हा एकदा आपापल्या उद्दिष्टांकडे अधिक बलिष्ठपणे जायला लागू असा विश्वास वाटतो. धन्यवाद.